नमस्कार, मी अमित नागटिळे. कोल्हापूर अपडेट या यूट्यूब न्यूज चॅनलचं आज प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज उद्घाटन समारंभ झाला आहे. आपणास या कोल्हापूर अपडेट न्यूज चॅनलच्या माध्यमातून जनसामान्यांचा आवाज हा पोहोचवण्यासाठी, तळागाळातील प्रश्न पोहोचवण्यासाठी आम्ही या चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर पोहोचणार आहोत. याच पद्धतीने शोषित, वंचित, पीडित तसेच या राज्यातील प्रश्न, देश पातळीवरील प्रश्न, या जनसामान्यांचा आवाज हा लवकर यूट्यूब चॅनल, कोल्हापूर अपडेट या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही पोहोचवणार आहोत. शिक्षण, बेरोजगार या अशा अनेक इतर प्रश्नांवरती कोल्हापूर अपडेट हे चॅनल या सातत्यानं हे प्रश्न मार्गी लावून योग्य न्याय देण्यासाठी कोल्हापूर अपडेट या आपणासमोर आम्ही प्रसारित करत आहोत. या चॅनलच्या शुभारंभ आजपासून झाला आहे. तर आपणास विनंती आहे की या कोल्हापूर अपडेट या चॅनलला आपण भरभरून प्रतिसाद द्या, तसेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा ही विनंती करतो आणि आशा बाळगतो. धन्यवाद.